पहिलं सुसज्ज शॉपिंग सेंटर महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, लेडीज अँड मेन्स गारमेंट, वेडिंग क्लॉथ उपलब्ध. महालक्ष्मी तथास्तु गारमेंट्स अँड ॲपरल्स, आदित्य बिझनेस सेंटर, गांधी चौक, सावंतवाडी. कणकवली ओसरगाव इथं आज 14 जूनपासून टोल नाका सुरू करण्यात आला होता. सकाळी 8 वाजल्यापासून टोल वसुली सुरू झाली. सिंधुदुर्गवासियांकडून देखील टोल आकारण्यात येत असल्यानं टोल मुक्ती कृती समिती आणि सर्व राजकीय पक्षांनी सिंधुदुर्गवासियांना टोलमुक्ती मिळावी यासाठी आक्रमक पवित्रा घेतला आहे. सर्वांचा आक्रमक पवित्रा आणि यावेळी झालेला तांत्रिक बिघाड यामुळे टोल वसुली बंद करण्यात आली. पाहूयात. पत्रकारांशी आताच कंपनी बोलली. त्यांनी सांगितलेलं आहे की जोपर्यंत स्थानिकांचे प्रश्न मिटत नाहीत तोपर्यंत त्या ठिकाणी हा टोल आपण सुरू करणार नाही, कारण हायवेचं 80% काम त्या ठिकाणी अपूर्ण आहे. जमिनीचा अजूनही लोकांना त्या ठिकाणी मोबदला मिळालेला नाही. आजही ज्या इमारती बघतायत आपण त्या सुद्धा अनधिकृत आहेत, त्यांचे सुद्धा शेतीचे मालकांचे पैसे मिळाले नाहीत. असे अनेक प्रश्न प्रलंबित आहे आणि टोल जो घाट घातला जातो त्याच्या मागे आर्थिक गणित आहे. 6 लाख रुपये टोल त्या ठिकाणी सरकार जमा करणार आहे आणि जवळजवळ 11 लाख रुपये या टोलवर त्या ठिकाणी वसूल होणार आहेत. दिवसाला 4 ते 5 लाख रुपयाचा भ्रष्टाचार हा या टोलच्या माध्यमातून आणि जिल्ह्याच्या जनतेची लूट त्या ठिकाणी होणार. काय आश्वासन दिलं टोल अधिकाऱ्यांनी? खरं तर गेल्या 2 महिन्यापूर्वी नॅशनल हायवेचे अधिकारी दिल्लीचे आणि या विभागाचे बांधकाम मंत्री आणि आम्ही सगळे कोकणातील आमदार एकत्र या संदर्भात बसलो होतो आणि त्या बैठकीमध्ये आम्ही अशी मागणी केली होती कोकणातल्या आमदारांनी की जोपर्यंत मुंबई गोवा पूर्ण रस्ता होत नाही, या रस्त्याचं नाव काय आहे की मुंबई गोवा, झारापासून पात्रादेवीपासून इंदापूरपर्यंत, आणि हा आता फक्त पॅचमध्ये रस्ता पूर्ण झालेला आहे. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातला 95% रस्ता पूर्ण झाला आहे, परंतु ज्या रस्त्याचं अस्तित्व झाराप ते इंदापूर आहे, हा जोपर्यंत रस्ता पूर्ण होत नाही तोपर्यंत आमच्या लोकांनी जमीन लवकर दिली आहे, आमच्या जिल्ह्यातलं काम लवकर झालं म्हणून आमच्यावर अन्याय नको. हा रस्ता जो पूर्ण होईल, संपूर्ण देशामध्ये जी परिस्थिती आहे त्याप्रमाणे आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा ही परिस्थिती होणार आहे आणि त्यामुळे पूर्ण रस्ता झाल्यानंतर आपण या संदर्भात विचार करूया. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कृती समितीने सुद्धा की सिंधुदुर्ग जिल्ह्यातला क्षेत्रफळ छोटं एकदम आहे. आज आपण बघितलं असाल की हा 20 किलोमीटरमध्येच म्हणजे कणकवलीपासून कुडाळमध्ये 20 किलोमीटरच्या अंतरामध्येच दररोज लोक येतात. त्या लोकांना त्रास हे करावं लागतात आणि त्यामुळे हा टोलला संपूर्ण सिंधुदुर्गवासियांचा विरोध आहे. परंतु दुर्दैवाने हा टोलच्या ठेकेदारीसाठी भांडणं सुरू आहेत की असा प्रश्न या ठिकाणी निर्माण होतो. कारण एखादी कंपनी घेते आणि त्या कंपनीला जेव्हा सुरू करतो तेव्हा दुसरी कंपनी या ठिकाणी येते आणि त्यामुळे दररोज म्हणजे जवळजवळ 5 ते 6 वेळा झाले की टोल सुरू होणार आहे. म्हणजे लोकांचा अंदाज घेतात की काय, परंतु लोकांचा अंदाज घेणार नाही तर हा टोल नाका जर जबरदस्तीने सुरू केला तर निश्चितपणे आमच्यावर केसी झाल्यात, कोर्ट झाल्यात, तरी लाठी झाल्यात, तरी हा जोपर्यंत लोकांनी एकत्र बसून हा निर्णय होत नाही, मुंबई इंदापूरपासून हा रस्ता पूर्ण सुरू होते तोपर्यंत हा टोल आम्ही चालू करू देणार नाही, हा इशारा या ठिकाणी आहे. आणि त्याचबरोबर जे आता अधिकारी आहेत त्यांना आम्ही सांगितलं की तुम्ही पुन्हा तारीख डिक्लेअर करू नका. आणि एक माणूस, खरं तर हे आंदोलन लोकांनी हातात घेतलेलं आहे. आज आम्ही याच्या आधी सुद्धा लोक या ठिकाणी आलेली आहेत आणि त्यामुळे हे आंदोलन आता पोलिसांनी सुद्धा, या प्रशासनाने सुद्धा, पोलीस प्रशासनाने सुद्धा यांना त्यासोबत सक्त सूचना देण्याचे इशारा सुद्धा आम्ही त्यांना देणार आहोत की उद्या कोणतरी कंपनीचा एक माणूस येईल आणि टोल सुरू करतो म्हणून. आणि त्यामुळे ह्या टोलला आमचा पूर्ण विरोध आहे. काही लोक आत्ताच मी व्हॉट्सअपला बघितलं सोशल मीडियाला की काही लोकांनी टोल थांबल्याबद्दल अभिनंदन केलंय. तसा काही लोकांनी लंडनवरून बसून प्रतिक्रिया दिल्या आहेत आणि हे लोकांवर धुळस्फेक फेकण्याचं काम आहे. कारण सकाळीच मला आता इथे आल्यानंतर कळलं की सकाळी भाजपचे प्रदेश उपाध्यक्ष अतुल काळशेकर आहेत, यांनी स्वतः सांगितलं की मला टोल भरायचा आहे, मला वाट करून द्या. म्हणजे ही कुठेतरी दुप्पट्टी भूमिका भाजपच्या लोकांची आहे की असा प्रश्न आमच्या या ठिकाणी होतोय. आणि त्यामुळे या टोलला कोणचा सपोर्ट आहे, कोणचा विरोध आहे पेक्षा आमच्या सिंधुदुर्गवासियांचा ठाम विरोध आहे, एवढं मात्र नक्की आहे. आमदार नितेश राणे यांनी आता काही वेळापूर्वी माहिती दिली आहे की आपण टोल एजन्सीची कंपनीची चर्चा केली आणि टोल अन्यायकारक टोल वसुली होऊ देणार नाही असं त्यांनी शब्द दिला. त्यांचा ह्या टोल कंपनीकडनं दुसऱ्या टोल कंपनीसाठी हा टोल घेण्यासाठीच काहीतरी उठाठेव त्यांची चालू आहे.
खरं तर आपण बघितलं असाल की आता ज्या आमदार नितेश राणे माझ्या माहितीप्रमाणे लंडनवरून त्यांनी ती प्रतिक्रिया दिलेली आहे. आज आपण ज्या टोलच्या अधिकाऱ्यांनी कृती समितीच्या लोकांना सांगितलंय की जी व्यवस्था झाली नसल्यामुळे आम्ही टोल बंद करतोय, म्हणजे लोकांचा विरोध असल्यामुळे आज आपण या ठिकाणी परिस्थिती वरनं कुठलंही पत्र त्यांना आणलं नाही. माझी नितेश राणेंना आणि जठारांना विनंती आहे की तुम्ही तसं पत्र आणा आणि या टोलच्या अधिकाऱ्यांना तसं पत्र द्यायला सांगा. असं लेखी कुठलं पत्र देत नाहीत. हे आहेत लंडनला आणि लोक आहेत रस्त्यावर, आणि लोकांनी रस्त्यावर असलेल्या लोकांनी खरं तर आंदोलन रस्त्यावर केल्यामुळे हा टोल बंद केला आहे आणि त्याचं श्रेय हे कृती समितीला जातंय असं आपण सर्वांनी या ठिकाणी बघितलं असेल. आम्हाला फक्त तो रस्ता क्लिअर पाहिजे, ओपन पाहिजे सगळा. काय झालं नेमकं, काय विषय टोल वसुली म्हणजे टोल घ्यायचाच नाही. जोपर्यंत रस्ता गोवा मुंबई रस्ता तयार होत नाही तोपर्यंत टोल घ्यायचाच नाही. आता तुमच्याकडून किती टोल घेण्यात आलेला आहे? आता माझं घेतलेलं नाही त्याने. फास्टॅग कट नाही झाला माझं. फास्टॅग कट नाही झालेलं आहे. नेमकं काय म्हणणं आहे तुमचं? म्हणणं काय म्हणजे टोल जोपर्यंत रस्ता गोवा मुंबई रस्ता चालू होत नाही तोपर्यंत टोल बंद. कुठलं नाव काय आपलं? माझं नाव संतोष. थँक्यू. ओसरगावचा टोल नाका जोपर्यंत 100% नुकसान भरपाई जमीन मालकांना मिळत नाही, जे काही विषय आजही प्रांताधिकारी कणकवलीकडे प्रलंबित आहेत, त्याचबरोबर जिल्हावासियांना टोल मुक्तीशिवाय टोल सुरू होणारच नाही ही आमच्या सगळ्यांचीच भूमिका आहे आणि त्याच्यावर आम्ही ठाम आहोत. टोलच्या आजूबाजूला शौचालय बांधणं, अन्न सुविधा बांधणं हेही झालेलं नाही आहे. म्हणून जोपर्यंत ह्या सगळ्या गोष्टी उपलब्ध होत नाही, सगळ्या गोष्टी मान्य होत नाही, तोपर्यंत कोणालाही आम्ही टोल सुरू व्हायला देणार नाही. मी संबंधित अधिकारी असो, केंद्र सरकारचे प्रतिनिधी असो, त्या सगळ्यांचे मी बोललेलो आहे आणि त्यांना आपली सगळ्यांची स्पष्ट भूमिका ही मी सांगून टाकलेली आहे. म्हणून जिल्हावासियांनी चिंता करू नये. जोपर्यंत आपल्याला टोल मुक्ती मिळत नाही आणि अन्य विषय सुटत नाही तोपर्यंत टोल सुरू होणार नाही. गेली वर्षभर आम्ही या टोलच्या विरोधात काम करीत आहोत आणि आमचे सिंधुदुर्ग व्यापारी महासंघाचे ग्राहक, व्यापारी, सर्व होलसेल काम करणारे व्यापारी यांना जो त्रास होणार आहे, या त्रासासाठी आम्ही हा बंदचा पुकार केलेला आहे. हा अरबी समुद्र आणि सह्याद्री याच्यामध्ये असलेला आपला जिल्हा आणि त्या जिल्ह्यात हा टोल निर्माण करण्यात आला आणि नेहमीच्या गरजेसाठी कामाला जाताना, शासकीय कामाला जाताना वकील असतील, डॉक्टर असतील, त्यांना सुद्धा हा टोल भरावा लागणार आहे. आणि हा टोल 3 तालुक्याला म्हणजे वैभववाडी, कणकवली आणि देवगड या 3 तालुके आमचे प्रभावित होत आहेत आणि तेथील ग्राहक आणि व्यापारी सुद्धा होत आहेत, नागरिक होत आहेत. आणि यांचा सगळ्यांचा आवाज बुलंद करण्यासाठी आणि हा टोल कायमचा रद्द करण्यासाठी माफी मिळावी म्हणून आम्ही हा बंद पुकारलेला आहे. आणि जोपर्यंत टोल बंदचं लेखी आश्वासन घेणार त्याच वेळी आम्ही उठू, नाहीतर उठणार नाही. बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, आमच्या मागण्या मान्य करा, मान्य करा, नाहीतर खुर्च्या खाली करा, खाली करा. आता तात्पुरता टोल बंद करण्यात तांत्रिक बिघाड झाल्यामुळे त्याबद्दल काय सांगा? तांत्रिक बिघाड कुठचा, आम्ही चालूच करायला देणार नाही. तांत्रिक बिघाडचं काय नाही, सगळे आमचे नेते मंडळी आली, आता आम्ही चालूच करायला देणार नाही. आणि हा ना आमच्या जिल्ह्याचे 2 भाग करणार आहे. हा खारेपाटणला न्या, नाहीतर दुसरीकडे न्या, इथं नाही. आम्हाला आमच्या लोकल फिरायला सुद्धा टोल आम्ही देऊ शकत नाही, ही आमची मागणी आहे. बंद करण्यात आलेला आहे. सिंधुदुर्गातल्या जवळपास 4-4.5 लाख लोकांना अडचणीत आणणारा आणि दैनंदिन कामकाजामध्ये अडथळा निर्माण करणारा हा ओसरगावचा टोल नाका आहे. आता अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे मागच्या वर्षभरामध्ये प्रचंड पत्रव्यवहार, गाठी भेटी, मग राज्य सरकार असू दे किंवा केंद्र सरकार असू दे यांच्याकडे आम्ही केलेले आहेत. NHIचे जे कोल्हापूरचे उजाळेवाडीचे जे अधिकारी आहेत, पंधरकर साहेब आणि त्यांचे इतर सहकारी, आम्ही त्यांची सकाळपासून या ठिकाणी वाट बघतोय, पण अद्यापपर्यंत ते समोर आलेले नाहीयेत. कारण ज्या वेळेला आत्ताचा कोरल असोसिएटचा कंत्राटदार
राहुल डांगे जे खास नागपूरवरनं इकडे आलेत राजस्थानच्या कंपनीच्या वतीने, त्यांना ज्यावेळी विचारलं तर ते म्हणतात ते NHI चे अधिकारी गायब झालेत. तर आमची मागणी आता हीच आहे की ज्या वेळेला NHI चे अधिकारी, PWD नॅशनल विभागाचे अधिकारी आणि जिल्हा प्रशासन ज्या वेळेला आता आमच्या समोर येऊन चर्चा करेल आणि लेखी स्वरूपात आम्हाला लिहून देईल की आजपासून हा ओसरगाव टोल नाका कायमस्वरूपी बंद करण्यात आलेला आहे किंवा MH07 नोंदणीकृत RTO रजिस्ट्रेशनच्या गाड्यांना इथं टोल मुक्ती मिळालेली आहे, त्यानंतरच आम्ही सगळे टोलमुक्त कृती समितीचे पदाधिकारी आणि सदस्य बाजूला होणार, अन्यथा हा एकही काउंटर चालू करायला देणार नाही, अशी आमची ठाम भूमिका आहे. निश्चितच राष्ट्रवादीचे नेते सामंत देखील आहेत. काय सांगताय सामंत, आपण देखील पाठिंबा दिलेला आहे? नाही, मुळात हा टोल हा जो घेतला जातोय हा सिंधुदुर्गावर एक प्रकारचा अन्यायच आहे, अशी आमची सगळ्यांचीच भावना. आज आम्ही आमच्या पक्षाची वस्त्र बाजूला ठेवून इकडे आलेलो आहे, ते लोकांसाठी आलेलो आहे इकडे. आम्हाला कुठल्या पक्षाचं याच्यात हे करायचं नाहीये, परंतु हा टोल हा बंद झाला पाहिजे. याचं कारण येण्या जाण्याचा हा रस्ता दररोजच्या अनेक लोकांचा आहे. कुठेतरी त्या लोकांवर आपण अन्याय करतो, एवढी लाज तरी या लोकांनी बाळगायला पाहिजे होती. आमची प्रमुख मागणी ही आहे की हा टोल एकतर खारेपाटणला तुम्ही घेऊन जा, जिल्ह्याच्या वेशीवर तुम्ही नेलात तरी हरकत नाही. टोल देण्याला कोणाचा विरोध नाहीये, पण दररोजचा लोकांचा जो त्रास आहे तो वाचावा अशी आमची इच्छा आहे आणि याच्यासाठी आमचं या आंदोलन आणि आमचा संपूर्ण पाठिंबा या आंदोलनाला आहे. काँग्रेसचा देखील पाठिंबा आहे काय? मी इथे जो आलेलो आहे, जिल्हा काँग्रेसचा अध्यक्ष म्हणून नाही आलो, तर कृती समितीचा एक सदस्य म्हणून इथे आलेलो आहे. हा जो टोल आहे तो जिल्ह्याच्या मध्यभागी आहे आणि वैभववाडी, कणकवली, देवगड या तिन्ही जिल्ह्यातनं येणाऱ्या लोकांना जे जिल्हा मुख्यालयामध्ये येतील त्यांना हा भुर्दंड बसणार आहे. जिल्ह्यामध्ये फिरण्यासाठी हा टोल नसला पाहिजे, म्हणून हा टोल एकतर खारेपाटणच्या हद्दीवर न्या किंवा ह्या टोलला ज्या काही सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या RTOला रजिस्टर्ड नोंदणीकृत जी वाहनं आहेत, सगळी जी प्रायव्हेट असतील किंवा माल वाहतुकीचे असतील, त्या सगळ्यांना माफी द्या, टोल मुक्ती द्या, अशी आमची मागणी आहे. जोपर्यंत मुक्ती मिळणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन आम्ही थांबवणार नाही. आमचा या आंदोलनाला पूर्ण पाठिंबा आहे. योग्य पद्धतीने ऑपरेट नव्हतं होत आणि वाहनांच्या रांगा लागत होत्या. तर युजरचं आपण लक्षात घेता, त्यांची मानसिकता लक्षात घेता आता सध्या आपण बंद करताय. जेव्हा कधी हे पूर्ण ऑपरेशनली फंक्शनली आम्हाला ऑपरेट करायला मिळेल आम्ही तेव्हा सुरळीतपणे चालू करू. पण आता याचा काही निश्चित वेळ मी सांगू शकत नाही. जोपर्यंत फंक्शनिंग आणि टेस्टिंग जोपर्यंत पूर्ण होत नाही त्याच्यानंतर आपण चालू करूया. सध्याच्या परिस्थितीत हे मला निर्देशच तसे होते ना NHI कडनं, तसे की सुरू करायचे होते, त्यामुळे आपण सुरू केलेलं आहे. आंदोलनाची भूमिका असल्यामुळे नाही आंदोलनाचा काही विषय नाहीये याच्यासाठी. राजकीय दबाव असल्याची नाही असा काही विषय नाहीये. बघा, तुमच्या समोर तुम्ही इथे प्रत्यक्षात तुम्ही उभे आहे, तुम्हाला लक्षात येत आहे की युजर किती सफर होत आहे, त्यांना किती वेळपर्यंत लाईन लागली आणि पूर्ण लेन ऑपरेट नसल्या कारणाने आम्हाला पण कळतं की ॲज अ ऑपरेशन म्हणून जे त्रास आणि शेवटी आम्हाला फेस करायचं आहे त्या पद्धतीने लोकांच्या रोषाला आम्हाला समोर जावं लागतं. नेमके NHI काय म्हटलं आता? काही बोलले नाही, ते मला बोलले की आता ठीक आहे आपण ऑपरेशनल करू. बाकी याच्याबद्दल माझी काही चर्चा झाली नाही त्याबद्दल. तेच त्यांच्याबद्दल मला अजून कुठले निर्देश आलेले नाही. जसे निर्देश असेल आपल्याला कळवण्यात येईल. पण आता टोल कधी सुरू होईल सर, मला याच्याबद्दल निश्चित शाश्वती नाहीये. जर असं असतं तर मी तुम्हाला डेफिनेटली साहेब, हा टोल जो ह्या ठिकाणी आहे हा निकषच चुकीचा आहे. हा जर समजा बघितला, हा 3 तालुक्याला कणकवली, वैभववाडी आणि देवगड या 3 तालुक्याला जास्त भुर्दंड पडतोय ह्या टोल नाक्याचा. हा निकष कसा काढला हा संशोधनाचा आधी मुद्दा आहे. हा जर समजा आपल्या कणकवलीवाल्यांना जर समजा ओरोसला यायचं असेल, वैभववाडीला नाही यायचं, देवगडवाल्यांना यायचं असेल, या 3 तालुक्यालाच आपल्याला मोठा भुर्दंड आहे. कुडाळ नाही, कणकवली, तिकडच्या ज्या 2 मतदारसंघ आहेत त्यांना हा भुर्दंडच बसत नाही आणि प्रत्येक व्यापाराचं आणि प्रत्येक नागरिकाचं ओरोसला काम असतं. त्याच्यामुळे हा कुठच्याही परिस्थितीत ओरोसला येणाऱ्या जाणाऱ्यांना टोल आपल्या सिंधुदुर्गाला बसणार नाही. याच्यासाठी आम्ही 100% प्रयत्न करणार. आम्हाला थोड्या वेळापूर्वी ते पत्र देतो बोलले आहेत. पत्राचं ड्राफ्टिंग झालं असं बोलले. ती पत्र आम्हाला भेटेल त्यावेळी आम्ही त्या पत्रावरती आमची भूमिका मांडू. पण MH07 पासिंगला पूर्णतः टोल माफी व्हायला पाहिजे ही आमची भूमिका शेवटपर्यंत राहील. खरी गोष्ट आहे, कारण आपल्या जिल्ह्याचं मुख्यालय ओरोस इथे असून ह्या टोलपासून जवळपास 6 किलोमीटरवरतीच आपल्या जिल्ह्याचं मुख्यालय आणि प्रत्येक छोट्या छोट्या कामांसाठी आपल्या 3 तालुक्यातील लोकांना, शेतकरी असतील, व्यापारी असतील, नोकरदार असेल, प्रत्येक दिवशी जावं लागतं आहे आणि त्यांना जर हा टोलचा भुर्दंड पडत असेल तर खूप अन्यायकारक आहे. आमची भूमिका एक भारतीय जनता पार्टी म्हणून किंवा मी त्या विधानसभेचा सरचिटणीस म्हणून आमची हीच भूमिका राहील की MH07 पासिंगला पूर्णतः टोल माफी मिळाली पाहिजे आणि जोपर्यंत होत नाही
तोपर्यंत आंदोलन ह्याच्यापेक्षाही तीव्र केलं जाईल. साहेब लंडनला जरी असले तरी त्यांची ती वैयक्तिक कामासाठी गेलेले आहेत आणि साहेबांच्या आदेशानंतर आणि त्यांच्या सूचनेनंतरच आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते इथे दाखल झालो आणि तुम्ही बघत असाल खूप मोठ्या संख्येने त्यांच्या सूचनेनंतर आम्ही सर्व कार्यकर्ते इथे येऊन या आंदोलनात सहभागी झालो आणि तुम्ही बघू शकाल की मोठ्या संख्येने इथे आलेले आहेत. मला वाटतं ज्या बाकी कृती समिती असेल किंवा इतर सगळ्यांनी जी टोल माफीसाठी भूमिका घेतली आहे तीच भूमिका आमची आहे आणि आमदार साहेबांची देखील तीच भूमिका आहे. भूमिका आपली कुठलीही कोणाची वेगळी नाही आहे. त्याच्यामुळे कृती समितीला सुद्धा आमचा पाठिंबा राहील. आम्ही आमची भूमिका तालुकाध्यक्ष म्हणून आणि या भागाचा माजी पंचायत समिती सदस्य म्हणून जाहीर केली आणि ती जाहीर केल्यानंतर आज आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असतील या ठिकाणी उपस्थित राहून हा टोल बंद करण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत. आमचे नेते सन्माननीय आमदार नितेशजी राणेसाहेब यांची देखील ही भूमिका आहे की सिंधुदुर्गवासियांचा हा MH07 म्हणजे टोलमुक्ती मिळावी. त्याचप्रमाणे इथला भूसंपादनाचा विषय असेल, त्याचप्रमाणे इथले जे छोटे मोठे विकासाचे जे अजूनही उर्वरित प्रश्न जे सातत्याने इथल्या लोकांनी आणि आम्ही लोकप्रतिनिधींनी जी हायवे टोल प्राधिकरणाकडे आणि हायवे प्राधिकरणाने मागणी केलेली आहे त्या ठिकाणी झाल्याशिवाय आणि इथे या टोल प्लाझाच्या इथे स्वच्छतागृहाचं देखील या ठिकाणी अजून काम पूर्ण केलेलं नाही. हे सगळे प्रश्न पूर्ण झाल्यानंतर टोल सुरू करावा या भूमिकेसाठी आम्ही जी मागणी सातत्याने करत आहोत आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आम्ही या ठिकाणी सर्व कार्यकर्ते टोल बंद करण्यासाठी ओसरगाव ठिकाणी आलेलो आहोत आणि आज या ठिकाणी आपण सर्वांनी टोल बंद केलं दिसत आहे. अतुल कासेकरांनी टोल भरला असेल तर तो मला माहिती नाही, परंतु मी या भागाचा लोकप्रतिनिधी देखील आहे आणि अतुल कासेकर कदाचित आपण महाराष्ट्र प्रदेश जरी सांगितलं असलं तरी जिल्हा बँकेचे ते उपाध्यक्ष देखील आहेत, त्यामुळे त्यांनी टोल भरला असेल याची मी माहिती घेऊन आपल्याला सांगतो. त्यांनी वक्तव्य केलेलं मला माहिती नाही. मी इथला लोकप्रतिनिधी माजी पंचायत समिती म्हणून मी या भूमिकेशी ठाम आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.